नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज एक ब्लॉग बनवण्याचं कारण आहे म्हणजे माझ्या लाईफमधला एक बेस्ट अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे घरची जबाबदारी, मुलांचा अभ्यास आणि माझं ब्लॉगिंग. मी कसं करते, हे सगळं कसं मॅनेज करते, हेच मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा माझा एक्सपिरियन्स आहे, कसा मी मॅनेज करते, हे सगळं काही तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा ब्लॉग पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हालाही तुम्ही जर ब्लॉगिंग करत असाल किंवा अजूनही काही करत असाल तर तुम्हाला खरंच खूप हेल्प होईल. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मी सांगू इच्छिते की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची प्रीतिया असं हे चॅनलचं नाव आहे. या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आणि तसेच माझ्या लाईफमधले यूट्यूब रिलेटेड आणि माझ्या दैनंदिनी लाईफमधले छान छान अनुभव मी शेअर करत असते. तर हे सर्व पाहण्यासाठी नक्की मला सबस्क्राईब करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या मैत्रिणींना म्हणजे ज्या गृहिणी आहेत त्यांनाही मदत होईल. आणि खरंच गरज आहे प्रत्येक स्त्रीने बाहेर पडण्याची. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मी माझं घरची जबाबदारी आणि मुलांचा अभ्यास आणि ब्लॉगिंग कसं करते हा आजचा विषय आहे. तर मी सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळीच लवकर उठणं आणि आपली सर्व कामं आवरणं. मंडळी, सकाळी लवकर उठून सर्व कामं आवरणं हे प्रत्येक महिलेचं म्हणजे प्रत्येक गृहिणीचं काय म्हणतात ते एक पहिलं ध्येय असतं. तर ते मी पूर्ण करते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर मुलांना म्हणजे त्यांना स्कूलमध्ये जायचं असतं. सो मी स्कूलमध्ये पाठवण्यासाठी त्यांना टिफिन बॉक्स, त्यांच्या वॉटर बॉटल, त्यांचा ड्रेस प्रॉपर, त्यांना अंघोळ, त्यांना प्रॉपर तयार करणं, त्यांच्या वेण्या, त्यांचे केस व्यवस्थित विंचरून त्यांना स्कूलमध्ये पाठवणं ही आपली जबाबदारी असते. तेच मी करते. आणि त्यानंतर त्या गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा जो मी करते तो म्हणजे माझ्यासाठी थोडासा वेळ काढते. तो म्हणजे वॉकिंगसाठी. वॉकिंग खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण वॉकिंग करणं खरंच खूप आत्ताच्या काळात गरज आहे. कारण बाहेरच्या जगात आपण म्हणजे बाहेर एवढ्या भाज्या, फळभाज्या एवढ्या केमिकल्सने भरलेल्या आहेत, त्याच आपण खातोय आणि त्यामुळे आपल्या शरीर खरंच आपलं म्हणतात ना, हळूहळू स्लो पॉयझनिंग सुरू झालं आहे. आणि त्यामुळे मी काय करते की थोडंसं वॉकिंगला जाते आणि माझे फ्रेंड्स आहे समोरच्या ताई त्यांच्यासोबत जाते. त्यामुळे थोड्याशा मनसोक्त गप्पा होतात. म्हणजे मनातलं एक आपण बोलतो आपल्या जवळच्या माणसाला, तर तसं असतं. मी करते आणि मला खरंच खूप आनंद होतो. त्यानंतर आम्ही 8:30 नंतर मुलं जातात, त्यानंतर आम्ही वॉकिंगला जातो. 9 पर्यंत येतो घरी, 9:30 पर्यंत. त्यानंतर मी करते म्हणजे नाश्ता. हे तिसरं काम आहे मंडळी माझं, नाश्ता करणं. नाश्ता कोणीही स्किप करू नकात मंडळी, कारण नाश्ता स्किप करणं आणि डायरेक्ट जेवण करणं हे खरोखर म्हणजे योग्य नाही आहे. सो तुम्ही प्लीज असं काही करू नका, जेणेकरून तुम्हाला इन फ्युचर त्याचा त्रास जाणवू शकतो. सो प्रॉपर नाश्ता करा. वॉकिंग करून आल्यानंतर जर तुम्ही वॉकिंग नाही करत असाल तर घरची कामं केल्यानंतर नक्की जेवा, म्हणजे नाश्ता करा आणि त्यानंतर बाकीची कामं करायला सुरुवात करा. कारण जर तुम्ही फ्रेश नसाल तर तुम्ही बाकीची कामं कशी कराल, बरोबर ना? तर मंडळी, मैत्रिणींनो, तुम्ही प्लीज नाश्ता करा. नक्की करणार ना? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही करताय नाश्ता की नाही करत ते. तर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे नाश्ता झाल्यानंतर मी सगळी घरातली कामं पटापटा आवरायचा हे करते, आवरण्याचा प्रयत्न करते. कारण मुलं आल्यानंतर घरातली कामं होत नाही. सो ती यायच्या आधी आपल्याला ते सगळं कंप्लीट करायचं असतं, बरोबर की नाही? तर मी पण तेच करते. घरातली कामं पटापटा आवरून पटापटा कामं आवरते आणि त्यानंतर मी
जाते अंघोळीला. अंघोळ करून झाल्यानंतर मन माझं फ्रेश असतं. कारण मला अंघोळ केल्यानंतर मला शूट वगैरे करायला आवडतं. नाहीतर मला अजिबात आवडत नाही. म्हणजे एखादं किचनमध्ये काम करून आल्यानंतर शूट करणं मला पॉसिबल होत नाही. मला अंघोळ केल्यानंतर फ्रेश असते मी. तेव्हा मी सगळं माझे कोकणची ताई एक चॅनल आहे त्याच्यामध्ये कॉमेडी व्हिडिओ आहेत ते शूट करणं किंवा इकडे ब्लॉगिंग करणं, हे सगळं मी तेव्हाच करते जेव्हा मी अंघोळ करून येते. तेव्हा मी फ्रेश असते, चेहरा पण आपला फ्रेश असतो. सो त्यावेळी तुम्ही करू शकता फ्री माइंडने. आणि त्यानंतर मग सगळं शूट झालं की मी जेवणाला जाते आणि जेवण करता करता मी एक मोठं काम करते ते म्हणजे लाईव्ह घेणं माझ्या ह्याच्यावर यूट्यूबवर. लाईव्ह माझं 1-1.5 तासाचं असतं. मी जेवणाला आपल्याला तसा 1 तास लागतोच, हळूहळू बनवलं तर छान गप्पा मारत. आणि म्हणतात ना की आपण जर जेवण छान आनंदी मनाने बनवलं तर आपलं जेवणही खूप छान बनतं. सो मी तेच करते की आनंदी मनाने सगळ्यांसोबत म्हणजे गप्पा मारत मी करते जेवण. तर खरंच खूप मला भारी वाटतं ते जेवण करताना आणि पटकन होतं, म्हणजे कधीच जेवण होतं हेही समजत नाही. तर थोडंसं म्हणजे सध्या परिस्थिती बेकार होती, तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आवाज माझा मध्ये-मध्ये विचित्र येतोय, समजून घ्या. तर त्यानंतर मी काय करते, लाईव्ह वगैरे संपल्यानंतर मुलं मुलं वगैरे स्कूलमधून येतात, त्यांना जेवण वाढायचं. त्यानंतर मिस्टर पण येतात 3:30 पर्यंत. मुलं जेवली की आम्ही पण जेवून घेतो. मिस्टर आले की 3 पर्यंत आणि त्यानंतर मग मुलं वगैरे झोपतात, मिस्टर पण झोपतात. त्यावेळी मी एक काम करते ते म्हणजे माझं आवडीचं काम म्हणजे एडिटिंग. मी मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ जे आहेत त्यांना एडिटिंग करते. एडिटिंगमध्ये जर तुम्ही एखादा व्हिडिओ टाकत असाल Instagram म्हणा किंवा Facebook किंवा दुसरं YouTubeमध्ये जर जर तुम्ही YouTubeला जसा तुम्ही शूट केला आणि तसाच जर तुम्ही टाकला, तर मला सांगा तुम्हाला तसा व्हिडिओ लोकांना आवडेल का? नाही आवडणार. काहीतरी पाहिजे ना त्याच्यात, म्हणजे काहीतरी जान पाहिजे की नाही? लोकांच्या डोळ्यांना चांगलं दिसण्यासारखं काहीतरी पाहिजे. सो ते करावं लागतं. तर मी दुपारच्या जे 3, 3:30 ते 4 पर्यंत मी ते करते. एडिटिंग वगैरे करते. कारण अजून एक पार्ट असतो तो थंबनेलचा, तोही बनवायचा असतो. ते छान थंबनेल असेल तर व्हिडिओ लोकं बघतात. तर तेही मी करते. त्यानंतर मग मी जेव्हा हे सगळं होतं, तेव्हा मुलं मुलं वगैरे झोपून उठतात. त्यांना मग फ्रेश व्हायला वेळ द्यायचा. त्यांना म्हणजे दूध वगैरे, चहा, बिस्किट, त्यांचा नाश्ता द्यायचा आणि त्यानंतर मुलांना अभ्यासाला बसवून बसवायचं. त्यांचा प्रॉपर अभ्यास घ्यायचा. कारण अभ्यासाच्या व्यतिरिक्त मुलांसाठी काही असं हे नाहीये, की आपलं YouTubeच आहे आणि अभ्यास काहीच नाहीये, असं नाहीये. आम्ही अभ्यासही करायचा आहे आणि मला माझं YouTubeही सांभाळायचं आहे. सो मी ते करते प्रॉपर. आणि त्यानंतर मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे मुलांना त्यांना त्यांची स्पेस हवी असते, त्यांचं माइंड रिलॅक्स करण्यासाठी. सो मी काय करते, मुलांना 6 वाजता बाहेर पार्कमध्ये खेळायला घेऊन जाते आणि त्यांना त्यांचा 1-1.5 तास देते त्यांना खेळण्यासाठी. सो मुलं पण खूप छान हॅपीली होतात आणि आल्यानंतर मुलं घरातून खेळून आल्यानंतर, बाहेरून आल्यानंतर त्यांचंही मन कसं फ्रेश असतं. आणि आताच्या जिंदगीमध्ये असं झालंय, की जगात की मुलं खूप डिप्रेस्डमध्ये जात आहेत. अभ्यासात काही त्यांचं मन लागेना. कारण अ, कारण हेच आहे की मुलं अभ्यासाला कंटाळली आहेत. कारण नुसतं फक्त अभ्यास, अभ्यास, अभ्यास. तर अभ्यासाबरोबर म्हणजे जे बाहेरचे ग्राउंडचे खेळ आहेत तेही महत्त्वाचे आहेत ना मंडळी. सो तेही खेळणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्या मुलांना आपण हे पण समजावायला पाहिजे, की फक्त तू अभ्यासात हुशार असून फायदा नाहीये. तुला आपल्या असल जिंदगीमध्ये पण हुशार असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. सो पेपरचे मार्क्सच खूप काही असतात असं मला वाटत नाहीये या घडीमध्ये तरी. तुम्हाला काय वाटतंय हे नक्की सांगा. तर मला वाटतं, की माणसाने स्वतःच्या लाईफमध्ये पण तेवढं हुशार असणं असायला पाहिजे. आणि मंडळी, मी खरंच तुम्हाला पण सांगू इच्छिते, की तुम्हीही तुमच्या मुलांना बाहेरच्या ग्राउंडसाठी म्हणजे अदर ॲक्टिव्हिटीसाठी प्रोत्साहन करा. आनंदित ठेवा त्यांना. जर ते आनंदित असतील तर
त्यांचं मन आनंदित असेल आणि तरच ते अभ्यास करतील मुलं. तर असं एक मला तर वाटतं तुम्हीही तेच करा असं मला वाटते, की तुम्ही आपल्या मुलांना प्रोत्साहित करा बाहेरच्या खेळण्यासाठी. कारण मुलं आता जी मुलं आहेत ना, ती ॲडिक्टेड झालेत मोबाईलवर. फक्त त्यांना मोबाईल पाहिजे, बाहेरच्या दुनियेशी काही त्यांना पडलेलं नसतं. सो तुम्ही नक्की एवढं करू शकता, की मोबाईल द्या, द्या 15-20 मिनिटं द्या, पण त्यांना बाहेरचं पण जग दाखवायला पाहिजे. बाहेरची दुनिया कशी आहे ते दाखवायला पाहिजे. तर नक्की मला सांगा कमेंट करून तुम्ही काय करता? तर आणि शेवटचं मला सांगायचं आहे, की तुम्ही जे YouTube वगैरे करता ना, त्यामध्ये एकदम फ्रेश माइंडली करा, म्हणजे आनंदाने करा. एखादं प्रेशर घेऊन करू नका, की मला नाही बाबा, मला एवढ्या टायमिंगमध्ये मला हेच करायचं आहे, मला वॉच टाईम कंप्लीट करायचा नाही. जर तुम्ही व्यवस्थित जर ना, आनंदाने जर ना, म्हणजे एखादे उत्साहाने जर तुम्ही केलात, तर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे पोहोचू शकता. जर तुम्ही डोक्यात ट्रेस घेऊन जर केलात, की "अरे बापरे! तिचे एवढे झाले, माझे आता कधी करू? मला तर करायचेच आहे. मग मी दिवस-रात्र एक करून करणार." असं नका करू. आनंदाने करा. आपल्याकडे टाईम आहे. करत राहा तुम्ही. कारण शेवटी प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात तसं. आणि तर मैत्रिणींनो, सांगण्याचा एकच उद्देश, की स्वतःसाठी वेळ काढा. कारण या जगामध्ये आपण स्वतःसाठी थोडासा तरी वेळ काढणं खरंच गरजेचं आहे. तरच आपण कुठेतरी खुश राहू शकतो. कारण जर आपण बिझी नाही राहिलो, तर खूप विचारांनी मी सांगू शकते, माझा अनुभव आहे, की खूप विचार आपल्याला असे भंडावून सोडतात, ज्याने आपल्याला खरंच मानसिक त्रास सुरू होतो. त्यामुळे स्वतः एक काय सांगते, की बिझी राहा. स्वतःला एवढं बिझी करा, की समोरच्याला विचार पडायला पाहिजे, की ही माणूस एवढी बिझी का आहे बाबा? असं विचार पडायला पाहिजे. सो तुम्ही नक्कीच बिझी राहा. स्वतःसाठी वेळ काढा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगाचा पडेल ही आशा करते. आणि नवीन जर तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कोकणच्या प्रीतिया या चॅनलला जॉइन व्हा.